आता एक वेगळी आणि तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. सर्व घरामध्ये सातत्याने जाणवणारा प्रश्न तो म्हणजे टाकाऊ कपड्यांचं करायचं काय. कपडे जुने झाल्यानंतर त्याची विल्हेवाट कशी लावावी हा प्रश्न घरातील प्रत्येक महिलेला सतावत असतो. मात्र यावर तोडगा काढलाय तो पुण्यातील एका युवकाने. जुन्या टाकाऊ कपड्यांचा पुनर्वापर करून त्याने नव्या वस्तूंची बाजारपेठच जण उभी केली आहे. चला तर पाहूया त्याची ही बाजारपेठ. घरातील जुन्या कपड्यांचं करायचं काय या जर विचारात तुम्ही असाल तर नक्कीच इकोरिकन या संस्थेला भेट द्या. जुन्या कपड्यांचं संकलन करणारी ही पुण्यातील पर्यावरणपूरक संस्था आहे. जुने कपडे घेऊन याचा पुनर्वापर करून उपयुक्त अशा नव्या वस्तू यातून तयार केल्या जातात. जीन्स असेल, कुर्तीज असेल, याचा वापर करून सुशोभित अशी हँडबॅग, ट्रॅव्हल बॅग, पर्स तयार केल्या जातात. पेशाने इंजिनियर असलेल्या स्वप्नील जोशी या तरुणाने पर्यावरण संवर्धनाची गरज लक्षात घेता इकोरिगेन ही संस्था सुरू केली आहे. तर चला मग इकोरिगेन बद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. टाकाऊ पासून टिकाऊ या संकल्पनेचा आधार घेत पुण्यातील स्वप्नील जोशी या युवकाने चिंध्यांपासून सुंदर अशा कलाकृती तयार केलेल्या आहेत. आपण जर पाहत असाल तर मागे हँड्स बॅग आहेत, त्यानंतर गालीच्या असू देत, वेगवेगळ्या प्रकारच्या सतरंजी, अशा एकाहून एक सरस अशा ज्या वस्तू तयार करण्यात आल्या आहेत त्या पूर्णतः टाकाऊ कपड्यांपासून तयार केलेल्या आहेत. आपल्यासोबत स्वतः स्वप्नील जोशी आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, टाकाऊपासून टिकाऊ इतक्या सुंदर आम्ही वस्तू बघतोय, कशी संकल्पना साकारली? ॲक्च्युली कसं आहे की मला वाटतं की आपल्या प्रत्येकांकडे जुने कपडे असतात आणि त्या जुन्या कपड्यांचं काय करायचं हा सगळ्यांनाच एक मोठा प्रश्न आहे. त्या प्रश्नाला एक सोल्युशन म्हणून आम्ही इकोरिगेन या संस्थेची स्थापना केली. यामध्ये एक सगळ्यात मोठा आम्ही जो एक ऑब्जेक्टिव्ह होता की जुन्या कपड्यांपासून जरी हे प्रॉडक्ट बनवलेले असले तरी ते जुनेच प्रॉडक्ट्स वाटले नाही पाहिजेत. तर आम्ही हे सतत डोक्यात ठेवून त्या ह्यानी हे सगळ्या प्रॉडक्ट्सला एक अंतिम स्वरूप दिलं किंवा त्या पद्धतीने ते बनवले आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे या कम्प्लीट इनिशिएटिव्हला. तर अशा प्रकारे आत्ता तरी इकोरिगेन काम चांगलं करत आहे. साधारणतः इंजिनियर आणि MBA केल्यानंतर याकडे वळलात, तर कशी कल्पना सुचली आणि नेमकं याकडे वळण्याचं कारण काय? मला वाटतं की इंजिनियर आणि MBA केल्यानंतर मला वाटतं की सगळ्यात मी विचार करतो की काहीतरी एक काहीतरी मोठा प्रश्न आहे जुन्या कपड्यांचा आणि त्याला एक काहीतरी सोल्युशन आपण दिलं पाहिजे आणि मासेससाठी थोडक्यात काहीतरी काम करता आलं पाहिजे. तर हा विचार डोक्यात असतानाच मला सुचलं की अरे हा जुने कपडे आणि एवढा मोठा वेस्ट बनतो आहे, पण त्या वेस्टला आत्ता कुठलंच अवेलेबल सोल्युशन नाही आहे. आणि त्या ह्यानी मी या म्हणता येईल की एक इनिशिएटिव्हकडे वळलो किंवा एक सोल्युशन देण्याच्या ह्यानी या एक व्यवसायाकडे वळलो. जुन्या कपड्यांचं संकलन करून इतक्या छान वस्तू केलेल्या आहेत, तर मग हे जे कपडे असतात त्याचं संकलन कसं केलं जातं? सध्या तरी आम्ही दोन प्रकारे काम करतो. एक तर आम्ही आमच्या शोरूममध्ये म्हणजे जे सदाशिवपेठेमध्ये आहे तिथे लोक येऊन आम्हाला जुने कपडे देऊ शकतात, किंवा दुसऱ्या ह्याच्यात की लोकांनी कॉल जरी केले तरी आम्ही त्यांच्या घरी जाऊनही जुने कपडे कलेक्ट करतो. त्यानंतर आम्ही काही कॉर्पोरेट्समध्ये म्हणजे कुठल्या कंपन्यांमध्ये काही इनिशिएटिव्ह असतील, सोसायटीजमध्ये असतील, तर तिथे आमचे कॅम्पेन्स असतात, तर त्या दोन्ही पद्धतीने आम्ही जुने कपडे कलेक्ट करतो. नक्कीच पर्यावरणपूरक अशी संकल्पना आपण साकारली, एकंदरीत ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे याला? तर मला असं वाटतं की खूप चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे प्लॅस्टिक बॅन झाल्यानंतर लोकांना जास्तीत जास्त अजून अवेअरनेस आला की आपणही एन्व्हायरमेंटचा कुठेतरी एक विचार केला पाहिजे आणि आम्ही त्यांना एक प्रोत्साहन देण्याचे आणि प्रत्येक कस्टमरला आम्ही ॲज अ ग्रीन सिटीजन म्हणून एक सर्टिफिकेट देतो. तर या सर्टिफिकेट देण्यामागचा आमचा हेतू एवढाच आहे की लोकांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं की ते नुसतेच कपडे डोनेट करत नाही आणि जेव्हा ते एखादं प्रॉडक्ट घेणार आहात तेव्हा ते प्रॉडक्ट म्हणजे ते कुठेतरी एन्व्हायरमेंटला सेव्ह करणार आहात आणि त्यातनंच ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त अजून काय म्हणता येईल एक त्यांच्यात उत्साहाचं वातावरण आहे की मी पण आज ग्रीन सिटीजन आहे. आणि प्रत्येक कस्टमरला आम्ही या BI देतो झाडांच्या की जेणेकरून त्यांनी त्या घरी प्लांट कराव्यात आणि एन्व्हायरमेंटला जास्तीत जास्त त्यांच्या डोक्यात राहू देते एन्व्हायरमेंट, असं यामागचा हेतू आहे आणि याला अतिशय उत्तम प्रतिसाद आत्तापर्यंत मिळालेला आहे. नक्कीच टाकाऊपासून टिकाऊ ही संकल्पना घेत एक सुंदर असं कलादालनच म्हटलं पाहिजे उघडलेलं आहे. एक से बढकर एक अशा वस्तू त्यांनी तयार केलेल्या आहेत. नक्कीच तर पर्यावरणपूरक अशा या संकल्पनेवर आधारित या व्यवसायाला आपणही भेट द्यावी आणि आपल्या घरात असलेल्या टाकाऊ कपड्यांचा टिकाऊ असा वापर करावा. कॅमेरामॅन रोहितसह कल्याणी वाघमारे, दिनमान न्यूज, पुणे.